नमस्कार. संगीताज क्रोशा आर्ट्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार अशी ही एक छोटी छान सुंदर दिसणारी राखी. चला तर पाहू कशी बनवायची. सर्वप्रथम आपण साहित्य पाहू. राखी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे 2 कलरचे ऊल घेतलेली आहे मी. एक आहे येलो गोल्डन शेडमध्ये आणि एक आहे लाल कलरची. त्यासाठी राखीचा जो मधला भाग आहे तिथे एक छोटा गोल्डन मनी घेतला आहे आणि साईडला इथे 2 व्हाईट मोती आणि मध्ये एक गोल्ड बीड्स. इथे 2 व्हाईट मोती आणि मध्ये एक गोल्ड बीड्स असं घेतलं आहे. त्यासाठी मला टोटल मनी लागणार आहे 4 व्हाईट कलरचे मोती आणि 3 गोल्डन कलरचे मनी. टेपेस्ट्री नीडल्स आणि ह्याच्यासाठी क्रोशे हुक जो वापरणार आहे आपण तो 2.5 mm चा क्रोशे हुक वापरणार आहे. चला तर आपण स्टार्ट करू. आपण येलो गोल्डन कलरमध्ये जो ऊल घेतला आहे दोरा त्याच्यामध्ये करतोय. राखीचा बेस बनवतोय मधला. त्याच्यासाठी मॅजिक नॉट घ्यायची आणि 2 चेन घ्यायच्या. या 2 चेन आपण काउंट नाही करणार आहे ॲज अ खांब बनवून काउंट न करता त्याच्या पुढे टोटल 12 डबल खांब घालून घेणार आहे मी. डबल खांब म्हणजे दोऱ्याचा एक वेढा घेऊन मॅजिक रिंगमध्ये सुई घालून एक लूप घ्यायचा अजून आणि 3 आहेत त्याच्यापैकी दोघातनं दोरा खेचून घ्यायचा नंतर मग दोघातनं, म्हणजे हा आपला पहिला डबल खांब तयार झाला. असे आपल्याला टोटल हा दुसरा 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. 12 डबल खांब घालून घेतलेले आहे. आता हा जो मॅजिक लूपचा जो खालचा दोरा आहे तो खेचून घ्यायचा जेणेकरून हे सर्कल असं एकदम जवळ येईल. आणि हा जो 2 चेनच्या नंतर पहिला डबल खांब घातलेला आहे त्या डबल खांबवरती आपल्याला क्रोशे हुक टाकून स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. स्लिप स्टिच. हे पहा आपलं हे बेसिक सर्कल जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता सेकंड राऊंड स्टार्ट करायचं आहे. त्याच्यासाठी एक चेन घेऊन ज्या खांबावरती स्लिप स्टिच केलं आहे त्या खांबावरती एक सिंगल खांब घालायचा. त्याच्या पुढच्या खांबावरती 2 सिंगल खांब घालायचे, 1 आणि 2, आणि हेच राऊंड रिपीट करत जायचं आहे. पुढच्या खांबावरती एक सिंगल खांब आणि त्याच्या पुढच्या खांबावरती 2 सिंगल खांब. हे आपलं बेस 12 खांबाचं झालेलं आहे. आता पुढे आपण 1 2 1 2 अशा पद्धतीने टोटल 18 सिंगल खांब बनवून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने हे सर्कल मी कंप्लीट करून घेते. हे पहा 12च्या वरती 1 1 2 1 2 अशा पद्धतीने टोटल शेवटच्या खांबामध्ये 2 घातल्यानंतर 18 खांब आपले रेडी झालेत. सिंगल खांब. खालचा बेस आपण डबल खांबचा बनवला आहे. सेकंड राऊंड आपण सिंगल खांबचा बनवला आहे. आता जिथे आपण पहिला जो सिंगल खांब घातला होता तिथे क्रोशे हुक टाकायचा आणि स्लिप स्टिच करून घ्यायचं. म्हणजे आपला राखीचा बेस जो आहे मेन तो तयार झाला आहे. एक चेन घेऊन एक्स्ट्रावाला दोरा कट करून टाकायचा आपल्याला आणि याचा हा जो दोरा राहिला आहे तो इकडे क्रोशे हुकच्या साईड आतमधल्या साईडला घ्यायचा आणि प्रॉपरली हाईड करून टाकायचा आतल्या साईडला. हवं तर एक सिक्युअर नॉट पण बनवून घेऊ शकतो आपण. एकदम टाईट बांधायची नाही, लूज बांधायची, नाहीतर हे
सर्कल आपलं असं वाकडं होऊ शकतं अशा पद्धतीने. आणि ॲक्सेस दोरा जो आहे तुम्ही कट करून टाकणार आहे. हे पहा, असं हे आपलं सर्कल रेडी झालं आहे. आता त्या सर्कलसाठी आपल्याला हे छोटंसं फ्लॉवर बनवायचं आहे 5 पाकळ्यांचं. ते बनवूया. त्याच्यासाठी मी हा दोरा घेतला आहे रेड कलरचा. मॅजिक सर्कल बनवायचं आहे आणि मॅजिक सर्कलमध्ये डायरेक्टली आपण हे बनवणार आहोत, बेस घेणार नाही खांबांचा. त्यासाठी 2 चैन बनवणार, 1 डबल खांब, 2 चैन आणि मॅजिक सर्कलमध्येच आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. हे पहा, ही आपली पहिली पाकळी रेडी झालेली आहे. दुसरी पाकळी बनवायची. 2 चैन, 1 डबल खांब, 2 चैन, स्लिप स्टिच. दोन पाकळ्या रेडी झाल्यात. तिसरी 2 चैन, 1 डबल खांब, 2 चैन, स्लिप स्टिच. अशा पद्धतीने उरलेल्या 2 पाकळ्याही आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आता ही लास्ट पाकळी आहे 5वी. 2 चैन, 1 डबल खांब, 2 चैन. हे पहा, अशा ह्या 5 पेटल्स बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला 1 चैन घ्यायची आहे, दोरा खेचून घ्यायचा आहे आणि ही जी मॅजिक लूपचा जो पाठचा दोरा आहे तो सुद्धा आपल्याला खेचून घ्यायचा आहे पूर्णपणे, जेणेकरून हे फ्लॉवर प्रॉपर होईल. हे पहा, फुलाचा आकार कसा आलाय पहा. हा दोरा सुद्धा साईडचा जो आहे मी कट करून घेणार आहे. पाठचा जो दोरा आहे त्याच्याबरोबर एक गाठ मारून सिक्युअर करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा एक्स्ट्रावाला दोरा आहे तो आपण कट करून टाकायचा. हे पहा, असं हे बेसच्या मध्ये लावायला फूल सुद्धा रेडी झालेलं आहे. हे पहा, बेसच्या मधलं फूल सुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. आता लाल कलरचा दोरा एका टॅपेस्ट्री नीडलमध्ये सुईमध्ये गुंतून घेतलेला आहे. इथे आपण एक नॉट मारून ठेवायची दोऱ्याच्या एंडिंगला, सिक्युअर नॉट. मी साधारण 1 मीटर घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा दोरा लांब हवा असेल तुमच्या राखीचा त्या हिशोबाने घेऊ शकता. हे पहा, आणि त्यामध्ये आपल्याला पहिलं मी हे मोजून घेते दोन्ही साईडने. तर ही आपली सेंटर येईल. हे सेंटर आपल्याला इथे मध्ये यायला पाहिजे, ह्या हिशोबाने आपण करायचं आहे काउंट. पहिला आधी हे 3 बीड्स आहेत, त्याच्या पहिला हा मोती, त्यानंतर गोल्डन बीड्स आणि त्यानंतर परत मोती. असा हा मी घेतलेला आहे. या साईडला अगदी इथपर्यंत आणून ठेवला आहे, तो आपण नंतर सेट करायचा. आता हा जो सर्कल आहे त्याच्या कुठल्याही एका बाजूला इथून मागच्या साईडने मी घालणार आहे असं. हा जो चेन आहे ही खांबाची, त्याच्यापैकी कुठल्या एका चेनच्या सेंटरला घालून इथे खेचून घेणार आहे मी.
हे मी मेजर करून घेते, साईडने बरोबर दोन्ही साईडना आलेला आहे की नाही ते चेक करून घेते. हे पहा दोन्ही साईडने आलेला आहे. आता मी हा पुन्हा इथेच घालून इथे वरती काढणार आहे. अगदी बरोबर सेंटरला होलमधनं वरती काढलेला आहे बरोबर. आता हे फ्लॉवर जे आहे ते फ्लॉवर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये. इझिली बरोबर सेंटरला झालंय. आता एक गोल्डन बीड्स, आता हे जर एकदम सेंटरला न घालता थोडंसं बाजूने घालायचं आहे, जेणेकरून ते फिक्स राहील. सेंटरला घातल्यावर हा बीड जो आहे डायरेक्टली बाहेर येऊ शकतो. आणि इथून टोटल 18 आहेत. या साईडला 9, या साईडला 9. त्यामुळे आता घेताना हा जो एक घेतला आहे, हा घेतल्यानंतर 17 राहिलेत इकडे, तर ते विषम येतात. त्यामुळे 1 2 3 4 5 6 7 8 इकडे झाले. 1 2 3 4 5 6 7 8 इकडे झाले. आणि हा जो 9वा आहे तिथे मी इकडे दोरा घालून जेणेकरून बरोबर सेंटरला येईल खेचून घेणार आहे. हे पहा असं बरोबर सेंटरला आलेला आहे. माझा दोरा पण बरोबर सेंटरला आलेला आहे. आता इकडे उरलेले 3 मणी जे आहेत ते घालून घ्यायचे. त्यासाठी पहिला व्हाईट, त्यानंतर गोल्डन, त्यानंतर परत व्हाईट. हे पहा आता इथून सिक्युअर करून घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडने नॉट करून घालून, जेणेकरून हे बीड्स जे आहेत ते खालीवर असे सरकत राहणार नाहीत. जसे की हे असे सरकत राहतात, ते जर आपण इथे नॉट करून सिक्युअर करून घेतलं की हे बीड्स जे आहेत ते खालीवर सरकत राहत नाहीत. नाही पहा. आणि फायनली आपली राखी रेडी झालेली आहे. एक्स्ट्रा दोरा जो आहे सुईचा तो आपण कट करून टाकायचा आहे. आणि इथे सुद्धा एक काठ मारायची आहे प्रॉपर. फायनली रेडी झालेली आहे ही अशी पारंपरिक पद्धतीने बनवलेली राखी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.